तू कर ले यकीन मैनू प्यार नाल वख ना करी। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल अशाच पद्धतीची व्हिडिओ डिझाईन तुम्हाला करायची असेल तर व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका। व्हिडिओमध्ये पासवर्ड नाही आहे। तुम्हाला सर्व मटेरियल फ्रीमध्ये पाहिजे असेल तर माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तिथं जॉईन होऊ शकता। तिथे सर्व मटेरियल फ्रीमध्ये दिले आहे, तिथं जाऊन तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता। मित्रांनो, आपल्या दोन ॲप्लिकेशनची गरज पडेल। त्याचं नाव आहे काइनमास्टर आणि एक आहे पिक्सलॅब। आपल्या दोन्ही ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे। चला मित्रांनो, तुमचा जास्त वेस्ट न करता आजच्या व्हिडिओला ते सुरू करूया। पहिल्यांदा आहे ते आपल्याला पिक्सलॅब आहे ॲप्लिकेशन ते ओपन करायचे। ओपन केल्यानंतर ही न्यू टेक्स्ट आहे ती आपल्याला डिलीट करायची। डिलीट केल्यानंतर आपल्या प्लसवरती क्लिक करून आपल्याला शेपवरती क्लिक करून आपला शेप आहे तो ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर तर त्याची साईज आपल्याला फुल करून घ्यायची। फुल केल्यानंतर व्यवस्थित सेट करा। मित्रांनो, वरती आयकॉन दिसल्यानंतर ओकेचं त्याच्यावर क्लिक करा। क्लिक केल्यानंतर आपल्या प्लसवरती क्लिक करून तुम्ही मटेरियल डाउनलोड त्या फोल्डरला ओपन करायचे। ओपन केल्यानंतर तुम्हाला बघू शकता हा इमेज आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर खाली आयकॉन दिसल्यानंतर ओके करा। ओके केल्यानंतर आपल्या मधल्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला साईजवरती क्लिक करून आपल्याला अशा पद्धतीने त्याची साईज वाढवून घ्यायची। वाढवून घेतल्यानंतर आपल्या मित्रांनो ओके करायचे। ओके केल्यानंतर बघू शकता आपल्यावरती ह्याच्यावर क्लिक करून आपल्याला त्याच्या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला अशा पद्धतीने ओके करून घ्यायचे। ओके केल्यानंतर आपल्याला डबल त्याच्यावर क्लिक करून बघू शकता आणि याचा कलर इरेजरवरती क्लिक करून आपल्याला कलर इरेज करायचा आहे। मित्रांनो, कलर इरेजर बघू शकता व्हाईट झालेला आपला तो ब्लॅक कलर आहे तो सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो ओके करायचे। ओके केल्यानंतर आपल्याला साईडला क्लिक करून आपला कलर इमेजवरती जायचं आहे। कलर इमेजवरती गेल्यानंतर कलर आपल्याला ग्रीन कलर आहे तो ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे। ओके करून झाल्यानंतर सेव्ह इमेजवरती क्लिक करून आपला इमेज आहे तो हाय क्वालिटीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। बघू शकता अशा पद्धतीने अल्ट्रा हाय क्वालिटीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे। सेव्ह केल्यानंतर सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक करून आपला इमेज आहे तो सेव्ह झालेला आहे गॅलरीमध्ये। पिक्सलॅब नंतर आपल्याला काइनमास्टर आहे ते ओपन करायचे। ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून तो शेवटचा रेशो वन त्याला सिलेक्ट करायचे। सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला लिरिक्स व्हिडिओ दे ती पहिल्यांदा ॲड करून घ्यायची। ॲड केल्यानंतर ओके करायचे। तर त्याच्यावर क्लिक करून आपल्याला कलर फिल्टरवरती जाऊन आपल्याला बेसिकवरती क्लिक करायचे। बेसिकवरती क्लिक केल्यानंतर पाचवा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर बघू शकता आपला ती व्हिडिओ आहे ती व्हाईटमध्ये झालेली आहे। जेव्हा आपल्या व्हिडिओला आहे ते एक्सपोर्टवरती क्लिक करून वरती आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर आपल्याला एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ आहे ती एक्सपोर्ट करून घ्यायची। मित्रांनो, मी पहिल्यांदा व्हिडिओ आहे ती एक्सपोर्ट केलेली आहे, तुम्ही पण एक्सपोर्ट करून घ्यायची। एक्सपोर्ट केल्यानंतर डबल आपल्याला व्हिडिओ आहे ती डिलीट करून टाकायची। डिलीट केल्यानंतर आपल्या मीडियावरती जायचे। मीडियावरती गेल्यानंतर बॅकग्राऊंडवरती जाऊन आपला ब्लॅक कलर आहे तो सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर त्याची लेअर साईज आहे ती वाढून घ्यायची 15 सेकंदापर्यंत वाढून घेतल्यानंतर लेअरवरती जाऊन तुम्ही फोटो आहे तो पिक्सलॅबमधून एडिटिंग करून झाल्यानंतर आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। पहिल्यांदा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला कॉमा कीवर जाऊन त्याचं एनेबल करून घ्यायचं। बघू शकता कलर आहे तो गेलेला आहे हिरवा। गेल्यानंतर आपल्या मित्रांनो ओके करायचे। तर त्याच्यावर क्लिक करून आपल्या फुल स्क्रीनमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे। कन्वर्ट केल्यानंतर लेअर साईज आहे ती वाढून घ्यायची शेवटपर्यंत। वाढून झाल्यानंतर लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे। तुम्हाला हा इमेज पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये इमेजची पण लिंक दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही इमेज आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे। डाउनलोड करून घेतल्यानंतर आपल्याला फोटो आहे तो सेंड टू बॅक करून घ्यायचा आहे। सेंड टू बॅक करून घेतल्यानंतर आपल्याला ओव्हरले एनिमेशन जाऊन आपल्याला फ्लोटिंगचा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर ओके करायचे मित्रांनो। तर त्याची लेअर साईज ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची। वाढून घेतल्यानंतर ओके करायचे मित्रांनो। आहे तो व्यवस्थितपणे ॲड करून झाल्यानंतर त्याला तुम्हाला सांगितलं ते स्टेपमध्ये करून घ्यायचे। डबल लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे। मीडियावरती गेल्यानंतर त्या फोल्डरला ओपन करून बघू शकता पहिल्यांदा फोटो आहे तो आपल्याला अशा पद्धतीचा व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचा। ॲड केल्यानंतर त्याची लेअर साईज ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची। वाढून घेतल्यानंतर मित्रांनो ओके करायचे। तर पहिल्या पोझिशनमध्ये येऊन लेअरमध्ये क्लिक करून आपल्या मीडियावरती क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीचा फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे।
ॲड केल्यानंतर आपल्या बिल्डिंगवरती जायचं. बिल्डिंगवरती गेल्यानंतर आपल्याला मल्टिप्लाय करून घ्यायचं आहे. मल्टिप्लाय केल्यानंतर त्याची लेअर साईज ती वाढून घ्यायची आणि तो फोटोचं साईज आपल्या व्यवस्थितपणे ॲड करायचं आहे. व्यवस्थितपणे ॲड केल्यानंतर साईज कमी सरळ तुमच्यानुसार करायची मित्रांनो. केल्यानंतर व्यवस्थितपणे ॲड करा. तेव्हा लेअरवरती जायचं आहे मित्रांनो. तोच फोटो आपण ॲड केला आहे तो ॲड करायचा आहे मित्रांनो. हा फोटो रिमूव्ह करून घ्यायचा आहे. रिमूव्ह तुम्हाला करता येत नसेल तर वरती जाऊन तुम्ही रिमूव्ह करू शकता. केल्यानंतर आपल्याला क्रॉपिंगवरती जायचं, त्याचं मास्क आहे ते एनेबल करायचं आहे. एनेबल केल्यानंतर ओके करायचं आहे मित्रांनो. टोल ऑपोसिटी त्याची आहे ती कमी करायची. फोटोवरती क्लिक करून आपल्याला त्याच्या आपल्या ओपोसिटीवरती जाऊन आपल्याला ऑपोसिटी आहे बघू शकता अशा पद्धतीने कमी करून घ्यायची. डबल लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ आहे ती एक्सपोर्ट केली असं पहिल्यांदा ती ॲड करायची. ॲड केल्यानंतर आपल्याला बिल्डिंगवरती जायचे. बिल्डिंगवरती गेल्यानंतर आपल्याला मल्टिप्लाय करून घ्यायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर व्हिडिओ आहे ती व्यवस्थितपणे अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायची. ॲडजस्ट केल्यानंतर लेअरवरती जायचे. मीडियावरती जाऊन आपला फोटो आहे बघू शकता अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर व्यवस्थितपणे त्याची साईज आहे कमी करायची. मित्रांनो बघू शकता ही व्हिडिओ आहे ती व्यवस्थितपणे ॲड झाली नाही, ती व्यवस्थितपणे ॲड करायची. ॲड केल्यानंतर मित्रांनो तो राहिलेला पार्ट आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कैचीच्या वरती क्लिक करून आपल्याला ट्रिप टू राईट आहे ते आपल्याला क्लिक करून घ्यायचे. केल्यानंतर लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला एक पार्टिकल व्हिडिओ आहे ती आपल्याला ॲड करायची. बघू शकता अशा पद्धतीने ॲड करून झाल्यानंतर आपल्याला त्याची फुल स्क्रीनमध्ये करून घ्यायची. फुल स्क्रीन केल्यानंतर त्याचा कलर आहे आपल्याला तुम्हाला कोणता हवे तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर आपल्या बिल्डिंगवरती जायचे. बिल्डिंगवरती गेल्यानंतर आपल्याला स्क्रीन करून घ्यायची. स्क्रीनची थोडीशी ओपोसिटी आहे ती कमी करायची. कमी केल्यानंतर लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे. दुसरं पार्टिकलची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून पार्टिकल आहे ते ॲड करून घ्यायचे. मित्रांनो सर्व प्रकारचे तुम्हाला मटेरियल डाउनलोड काय प्रॉब्लेम होत असेल माझं टेलिग्राम ग्रुप आहे तिथे जॉईन होऊ शकता. झाल्यानंतर मित्रांनो ॲड केल्यानंतर आपल्या फुल स्क्रीनमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. कन्वर्ट केल्यानंतर आपल्या बिल्डिंगवरती जायचे. बिल्डिंगवरती गेल्यानंतर आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे. सॉरी मित्रांनो मल्टिप्लाय करून घ्यायचे. मित्रांनो आपला स्टेटस आहे व्यवस्थितपणे एडिटिंग करून झालेला आहे. तुम्हाला काही समजलं नसेल तर माझा इंस्टाग्रामवरती जाऊन तुम्ही फॉलो करून तिथं मला विचारू शकता. होऊ शकता मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आहे ती थोडीशी प्ले करून टाकतो. मित्रांनो मी साऊंड आहे तो म्यूट करून ठेवलेला कारण का कॉपी स्ट्राईक येऊ शकते. मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीचा टेटस व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीची व्हिडिओ आहे ती आपण एडिटिंग केली आहे. मित्रांनो तो राहिलेला पार्ट आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन मित्रांनो वरती आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओला आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो तो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.